ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना नाव न घेता सूचक इशारा दिलाय. यावेळी जे टीव्हीवर हा कार्यक्रम पाहत असतील त्यांना आता कळलं असेल की टायगर अभी जिंदा है, जर अभी बाकी है, असं म्हणत जयंत पाटील यांनी टोला लगावलाय. पाटील म्हणाले, अनेकांना शरद पवार यांनी घडवलं, त्यांनी ऐन लोकसभेत दगा दिला, सोडून गेले. शरद पवार यांना ईडीची नोटीस दिली. सुडाचं राजकारण केलं गेलं की महाराष्ट्राची संस्कृती नाही. खडसे यांच्या राष्ट्रवादी देण्यामुळे पक्षाला फायदा होईल असंही ते म्हणाले. मी साहेब एक प्रश्न विचारलेला होता, त्याचं उत्तर अजूनही महाराष्ट्राला मिळालेलं नाही. कटप्पाने बाहुबली को क्यों मारा? पण पवार साहेब, मी हा प्रश्न ज्यावेळी विचारला त्यावेळी समोरच्या बाजूने सगळे गालात हसत होते. आजही त्या प्रश्नाचं उत्तर नाही, पण मला खात्री आहे आजही ते टीव्ही बघत असतील आणि त्यांना आज कळलं असेल की टायगर अभी जिंदा आहे. आणि आज त्यांना कळेल की अभी भी पिक्चर बाकी है. दरम्यान भाजपला रामराम ठोकून अखेर एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचा झेंडा हाती घेतलाय. भाजपचे कमळ मागे सोडत खडसेंनी आता घड्याळ हाती घेतलंय. एकनाथ खडसे यांचं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा झाला. यावेळी एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे या देखील उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधान परिषदेवर नाथाबाऊंची वर्णी लागण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. भाजपकडून अन्याय झाल्याची नाथाबाऊंच्या समर्थकांनी म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.